पुण्यामधल्या बिबेवाडीतल्या क्लाइन मेमोरियल या शाळेच्या बाउन्सर्सनी पालकांना मारहाण केल्याचा आरोप होतोय. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झालाय आणि या प्रकरणी मंगेश गायकवाड नावाच्या पालकांनी तक्रार केली आणि आता अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आलाय. शाळेच्या मुख्याध्यापकांनी फीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी पालकांना बोलावलं होतं. त्यासाठी पालक शाळेत आलेही होते पण मुख्याध्यापकांनी अंगावर बाउन्सर सोडल्याचा आरोप पालकांचा आहे. तर ज्या पालकांना बोलावण्यात आलं नव्हतं तेही शाळेत आले आणि त्यांनी हुज्जत घातल्याचा दावा शाळेच्या मुख्याध्यापिकांनी केलाय. दरम्यान या घटनेनंतर वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुख्याध्यापिकांच्या कक्षामध्ये ठिय्या मांडला. क्लाइन मेमोरियल स्कूलच्या मुख्याध्यापिका सुनंदा सिंग यांचं या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणणं आहे तेही आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सिक्युरिटीसाठी शाळा बोलू शकते. आम्हाला आम्हाला लेडी स्टाफ आणि मुलांची सिक्युरिटी महत्वाची आहे. अच्छा, तुम्हाला त्याच्यामध्ये काहीही गैर वाटत नाही पालकांसाठी? नाहीये, मला गैर वाटत. बाउन्सर बोलावणं नाही गैर वाटत तुम्हाला? मला गैर वाटत. शाळेमध्ये तुमच्या, तुम्ही मुख्याध्यापिका आहात मॅडम, तुमच्या शाळेमध्ये लहान लहान मुलं शिकतात आणि त्या मुलांच्या समोर तुम्ही जर बाउन्सर बोलवत असाल आणि बाउन्सरची भाषाही आपण त्या व्हिडिओमध्ये ऐकली कशा स्वरूपाची आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये काही चुकीचं वाटत नाही? नाही, चूक झाली असेल कारण हे पाहिजे. झाली असेल असं नाही, तुम्ही स्पष्टपणे उत्तर द्या. ऐका, जर जर त्या पेरेंटने जर त्या सिक्युरिटी गार्डवर हात जर उगारला तिला स्वतःच्या सेफ्टीसाठी, लेडी सिक्युरिटी गार्ड तिला स्वतःच्या सेफ्टीसाठी, तर काही ती काय मारू देईल का? पालकांनी आधी हात उगारला असं तुमचं? पालकांनीच, सगळ्यात पहिले पालकांनी ती गोष्ट केलेली आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.